नमस्कार मंडळी, आपण पाहत आहोत चोराडे येथे आयोजित असलेलं 19 नोव्हेंबरचं मैदान, ओपनचं मैदान। हे पहा फाटीचं बॅरिकेडचं नियोजन। मैदानाचं काम प्रगतीपथावर आहे। जवळजवळ 14 ते 15 फुटाच्या 9 फट्या आयोजकांनी येथे आखलेल्या आहेत। पाहू शकता आपण दोन्ही साईडचे बॅरिकेड, तसेच पुढे बैलांना थांबण्याकरता केलेले हे सुंदर नियोजन, जेणेकरून गाड्या समोरचं जे झाड दिसते तिथपर्यंत जाऊन थांबतील। आपण आता आयोजक कमिटीकडून मैदानाबद्दलचं इतर नियोजन आपण ऐकूया। हां, नमस्कार मंडळी। तर या ठिकाणी मी समालोचक जंगम पहलवान चोराडे। तर या ठिकाणी 19 तारखेला हे जे मैदान होणार आहे चोराडचं, ते या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन झालेलं आहे। 10 तास या ठिकाणी आखलेले आहेत। पुढे बैलांना या ठिकाणी थांबण्यासाठी व्यवस्थित असं या ठिकाणी नांगरून वगैरे व्यवस्थित केलेलं आहे। आणि ह्या फाटीवरती या ठिकाणी मागली काय या ठिकाणी 4 मैदानं झालेली आहेत। आणि आता हे होतं या ठिकाणी 5वं मैदान या ठिकाणी 19 तारखेला या ठिकाणी संपन्न होणार आहे। तरी सर्वांनी या ठिकाणी या मैदानाला मोठ्या बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहा आणि या ठिकाणी या मैदानाची शोभा वाढवायची आहे। सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि मैदान खरोखर या ठिकाणी चांगल्या पद्धतीत कसं होईल आणि पारदर्शक या ठिकाणी घेण्याचा म्हणजे होणारच आहे, कारण हे मैदान चोराडकरांचं मैदान आहे आणि सुंदर असं या ठिकाणी आयोजन आणि नियोजन केलेलं आहे। तरी सर्वांनी या मैदानासाठी मोठ्या बहुसंख्येने उपस्थित राहायचं आहे। या मैदानाकरता बक्षिसही पुढील प्रमाणे आहेत। पहिलं बक्षीस आहे 90,999 ढाल व बकरा। द्वितीय बक्षीस आहे 60,999 ढाल व बकरा। तिसरं पारितोषिक आहे 40,999। चौथं 30,999। पाचवं 20,999। सहावं 10,999 व सातवं 7,777 व ढाल। तसेच गट पास करणाऱ्या प्रत्येक गाडीस आपण या ठिकाणी एक आकर्षक ढाल देणार आहोत। तसेच त्याप्रमाणे मैदानाची जी रितसर परवानगी आहे, शासनाची परवानगी, ती देखील आपण या व्हिडिओ नंतर पुढच्या कोर्समध्ये आपण ते तुम्हाला देऊ। या मैदानाकरता नाथसाहेब हलगी ग्रुप खरसुंडी यांचं हलगी वादन असणार आहे। तसेच समालोचक म्हणून जंगम पहलवान व इतर समालोचकांची पूर्ण फळी इथे असणार आहे। त्यामध्ये प्रतापदाते असतील किंवा इतर समालोचक मंडळी जे आहेत ते देखील उपस्थित असतील। त्याप्रमाणे या मैदानासाठी झेंडापंच म्हणून आपण एक पूर्ण नियोजन सुनील मोदे सरकार पेडगावकर यांच्या नियोजनात हे मैदान आपण करत आहोत। मोदे सरकार जरी दुसऱ्या मैदानासाठी इकडे जाणार असले तरी त्यांनी पूर्ण नियोजन त्यांच्या ह्याच्या माहितीप्रमाणे त्यांनी ते नियोजन पूर्ण मैदानाचं आखलेलं आहे। आणि ह्या मैदानात गेल्या 6 महिन्यात जवळजवळ 4 ते 5 भव्य देव मैदान झाली। शेवटचं जे मैदान झालं त्या मैदानात जवळ कमीत कमी 630 गाडी ह्या फाटीवर पळाली आहे। त्यामुळे तुम्ही फाटीचं नियोजन बघू शकता। 10 फाट्या बॅरिगेट पुढे असलेलं बैल थांबण्यासाठी असलेलं नियोजन, तसेच बैलांना बांधण्याकरता असलेली मोकळी जागा, असं बरंचसं नियोजन आपल्याकडे आहे। आणि फाटीचं जे अंतर आहे ते जवळजवळ 14 ते 15 फूट एका फाटीचं अंतर आहे। आपण इतर ठिकाणी पाहता 10 ते 12 फुटाच्या फाट्या असतात, आपण 14 ते 15 फुटाच्या फाट्या ठेवलेत जेणेकरून बैलांना किंवा गाडी फॉल होऊ नये या प्रकारचं आपण नियोजन या ठिकाणी केलेलं आहे। तरी जास्तीत जास्त संख्येने गाड्या या ठिकाणी जमाव्यात असं मी पूर्ण खडिया यात्रा कमिटीतर्फे आपल्याला आवाहन करतो।